जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आर जे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तरी क्लिक करून घ्या. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर भावांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला अजून जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. आणि मटेरियल अपलोड करण्यास काही अडचण येत असेल तर आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलर्ट मोशन ओपन करून घ्यायची आहे. अलर्ट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलर्ट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेशंटली इम्पोर्ट करून घ्यायची आहे. बुकमार्क पेशंटली इम्पोर्ट केल्यानंतर आपल्याला बुकमार्क पेशंटली ओपन करून घ्यायची आहे. ओपन करून घेतल्यानंतर काहीशी अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला फक्त इथे इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज या व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं आपले इमेजेस जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे. तर आपण इथं सर्व इमेजेस आपले ॲड करून घेऊया. तर आपल्याला इथं सर्वात पहिले एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. इमेज ॲड केल्यानंतर आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा राष्ट्रपाठ कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं आपले सर्व इमेजेस जे काय असतील ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. तर आपण इथं सर्व इमेजेस आपले फटाफट ॲड करून घेऊया. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे स्टार्टिंगला जायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं, आपल्याला हे 2 बीटचे जे फोटो आहेत हे लहान बीटचे ते आपल्याला इथे लहान करून घ्यायचे आहेत. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला अशा प्रकारे लहान करून घ्यायचे आहेत. तर 650पर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर सर्वच फोटो आपल्याला इथे 650पर्यंत ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचं आहे आणि स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. कलर आपल्याला ब्लॅकच इथं ठेवून द्यायचं आहे. त्याच्या समोरचा इमेज पण आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन 650पर्यंत लहान करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. कलर आपल्याला ब्लॅकच ठेवून द्यायचा आहे. तर आपल्याला इथं सर्व फोटो इथं एक सोडून द्यायचा आणि 2 घेत आपल्याला लास्टपर्यंत हे फोटो आपल्याला असे 650पर्यंत लहान करून घ्यायचे आहे. तर आपण इथं सर्व फोटो लहान करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व लहान करून घेऊन घ्यायचे. 650पर्यंत लहान करून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यावरती टच करून बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोक ऑन करून घ्यायचा आहे. तर आपण इथं फटाफट सर्व फोटो इथं लहान करून घेऊन घेऊया. तर भावांनो, आपले सर्व फोटो इथं लहान करून झालेले आहेत. तर आपण आधी सांगितलं होतं की आपल्याला इथं बॉर्डर अँड शॅडोमध्ये जाऊन स्ट्रोकचा कलर आपल्याला ब्लॅक ठेवायचा आहे. तर आपल्याला ब्लॅकने व्हाईट ठेवून द्यायचा आहे. व्हाईट ठेवून दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहेत. त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 1 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे.
परत आपण बनवत्या प्रोजेक्टमध्ये वापस यायचं आहे. बनवत्या प्रोजेक्टमध्ये वापस आल्यानंतर आपल्याला इथं हा जो 1 नंबरचा इमेज आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. तर आपल्याला फक्त एकाच इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. परत आपण शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथून आपल्याला 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवत्या प्रोजेक्टमध्ये वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर आपल्याला इथं 2 नंबरच्या इमेजपर्यंत जायचं आहे. इथं आपल्याला हे 2 बिट आपण लहान इमेजेस केलेले आहेत. तर हे लहान इमेजेस केलेले आहेत. आपण त्या इमेजेसला इफेक्ट 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, हे स्टाईल जर ऑन असेल तर आपल्याला इथं ऑफ करून घ्यायचं आहे. तर आपली ऑलरेडी ऑफ केलेली आहे पण ते आपल्याला ऑफच ठेवून द्यायची आहे. तर या 2 इमेजेसला तो इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर हा एक इमेज आपल्याला मोठा इमेज सोडून द्यायचा आहे. परत हे 2 इमेजेस आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. अशा आपल्याला लास्टपर्यंत हाच इफेक्ट या 2 इमेजेसला पेस्ट करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत आपण हे 2 जे इमेजेस आहेत आपले त्या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथून 3 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपण बनवत्या प्रोजेक्टमध्ये वापस यायचं आहे. वापस आल्यानंतर आता जे काही आपले उरलेले इमेजेस असतील, आपला एक इमेज उरलेला आहे, त्या उरलेल्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. लास्टपर्यंत आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. तर आपण इथं फटाफट सर्व इमेजेसला पेस्ट करून देऊया. तर 52 मटेरियल पासवर्ड आहे 0912. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला इथं आपलं पहिला इमेज सोडून द्यायचा आहे. आपल्याला दोन इमेजेस जे आहेत तिथपर्यंत आपल्याला यायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आणि आपल्याला इथे शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर आपल्याला तो फुल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि आपल्या पूर्ण व्हिडिओवरती आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं 4 कलर ग्रेडियंट याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे. त्या इफेक्टवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. आपल्या शेप इमेजेसच्या स्टार्टिंगला यायचं आहे. त्यानंतर परत त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये जायचं आहे. ॲड इफेक्टमध्ये गेल्यानंतर परत आपल्याला इथं कलर अँड लाईटमध्ये जायचं आहे. कलर अँड लाईटमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथून आपल्याला ह्यू शिफ्ट हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्या स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. स्टँडर्ड सेटिंगवरती टच केल्यानंतर ह्यू शिफ्ट या इफेक्टवरती टच करायचं आहे आणि आपल्याला इथं स्टार्टिंगला प्लसचं टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं शेवटी परत आपल्याला ते शेप इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये जाऊन ह्यू शिफ्ट या इफेक्टवरती टच करायचं आहे आणि एक आपल्याला प्लसचं टिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं एंडिंगवरती जायचं आहे. शेप इमेजच्या परत एक प्लसचं टिक करून घ्यायचं आहे आणि ह्यू शिफ्ट आपला जो इफेक्ट आहे तो आपल्याला इथं पूर्ण वाढवून घ्यायचा आहे. पूर्ण आपल्याला शेवटपर्यंत वाढवून अशा प्रकारे आपल्याला फुल 10पर्यंत आपल्याला तो वाढवून घ्यायचा आहे. पूर्ण आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्याच्यावरती प्रेस करून ठेवायचं आणि आपल्याला सर्वात खाली घेऊन यायचं आहे.
सर्वात खाली घेऊन यायचा आहे आणि आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. म्हणजे आपला तो इफेक्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे इथं दिसणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडोमध्ये जायचं आणि आपल्याला इथे स्पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण एक इथं स्पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घेऊया. स्पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेज कॉम्पोजिशन एरिया त्याच्यावरती टच करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन केल्यानंतर आपल्याला पूर्ण आपल्या लास्टपर्यंत जायचं आहे. पहिले आपल्याला स्टार्टिंगपर्यंत तो वाढवून घ्यायचा आहे. स्टार्टिंगपासून आपल्याला तो लावून घ्यायचा आहे आणि आपल्या एंडिंगपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं बॉर्डर आपली बॉर्डर PNG लावून घ्यायची आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज हेडरमध्ये जाऊन आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे. आपल्याला स्टार्टिंगपासून बॉर्डर PNG इथं लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे इंस्टाग्रामचा लोगो किंवा आपल्या यूट्यूबचा लोगो असेल तर यूट्यूबचा लोगो लावून घ्यायचा किंवा इंस्टाग्रामचा लोगो ॲड करून घेऊन घ्यायचा. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून क्वालिटी सेट करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला भावना तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तरी क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.